वाटते 1-2 वाजेपर्यंत पोहोचन इथे. अधिक काय चर्चा होईल. काल बावनकुळेजीनं जे सांगितलं त्या सगळ्या संदर्भात लेखीपत्र आणि हे सगळ्या विषय घेऊन समोर आपण कार्यकर्त्याच्या समोर ठेवू आणि मग निर्णय घेऊ. पण जोपर्यंत तुम्हाला ठोस लेखी पत्र मिळत नाही तोपर्यंत तुम्ही आंदोलनावर ठाम आहात अशी तुमची भूमिका आहे. आखरी सगळ्या गोष्टीचा विचार करून कसा काय निर्णय कसं समोर जायचं आपण, कारण कार्यकर्त्याचं काय मत आहे किंवा पाठिंबा देणाऱ्यांचं काय मत आहे ते पण आपण विश्वासात घेतलं पाहिजे. उद्याचा भाऊ महाराष्ट्र बंदचं आव्हान काही संघटनांनी केलं होतं. राजू त्या शेट्टी संघटना म्हणजे आपली सगळे मिळूनच केलं होतं, सगळ्या शेतकरी सर्वपक्षीय. संघटना. तर त्या संदर्भात आपण फोन करतो आहे आणि त्यांचा पण विचार घेऊन मग समोर जाऊ. हो, पंकजा मुंडे आज अमरावतीच्या दौऱ्यावर आहे, अमरावतीमध्ये आज येणार आहे. तुमच्याशी काही बोलणं झालं आहे का? आंदोलनस्थळी भेट देणार आहे का? नाही त्यांचं मी काही भेट माझं बोलणं नाही.